नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये. आज आपण पाहणार ओल्या बोंबलाचं झणझणीत असं आंबट असं कालवण कसं बनवायचं. झटपट 5 मिनिटात होणारं कालवण आहे. हे कसं बनवायचं आणि आमच्या पद्धतीने दाखवणार आहे. तर चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही मागचे व्हिडिओ पाहिले असेल म्हणजे बोंबील कसे साफ करावे आणि बोंबील फ्राय कसं करावा हे मी दाखवलेलं आहे. आता मी बोंबलाचं कालवण कसं करायचं हे दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी 2 मिरच्या 7 ते 8 कोथिंबीर आणि घेतलं आणि मिक्सरला वाटलेलं आहे. लहान बोंबील घेतले 10 ते 12 पीस घेतलेले आहेत. एक कढई घेतलेली आहे. आपल्याला 1 ते 1.5 चमच इतकं तेल ॲड करायचं आहे. तर आता आपण आता गॅस चालू करून घेऊया. गॅस चालू झाल्यानंतर मग आपल्याला तेल टाकायचं. वाटण असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला वाटण. आणि ही आंबोशी आहे आणि हे कढीपत्ता पण आपल्याला यूज करा. तुम्ही म्हणजे कढीपत्ता कशाला नॉनव्हेजमध्ये ह्यासाठी काय ते तुम्हाला लास्टला मी सांगणार आहे. खूपच छान असं लागते हे. तर मी ते 1 ते 1.5 चमच इतकं तेल ॲड केलेलं आहे. आता तेल गरम झाल्यावरती ह्याच्यामध्ये आपण जे वाटण केलेलं मिरची लसूण कोथिंबीरचं ते ॲड करायचं आहे. जास्त तेल गरम होऊ द्यायचं नाही, नाही तर आपलं वाटण करपू शकतं. म्हणून गॅस मी स्लोच ठेवलेला आहे. तुम्ही पाहू शकता गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे कालवण करण्याच्या आधी. गॅस कधी फास्ट करायचा आहे मी तुम्हाला सांगायसाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आता आपल्याला वाटण हे तेलावर छान शिजवून द्यायचं आहे. खूपच छान भाजी लागते. छान गरमागरम आणि भात अगोदर करून ठेवायचा आणि भाजी नंतर करायची. 5 मिनिटं होतात भाजी तयार होते. मस्त गरमागरम भातासोबत खायला खूपच छान लागते. ही आमच्या पद्धतीची आहे. तुम्ही जर माझे रेग्युलर सबस्क्रायबर असेल तुम्हाला माहिती असेल की ते मी दाखवलं आंबोशी हे कसं करतात ते चांगल्या प्रकारे मी सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये पण. आता आपलं छान वाटण तेलावर शिजत आहे. म्हणजे वाटण छान शिजलं पाहिजे म्हणून गॅस मी बारीकच केलेला आहे. आता मी माझा घरचा मसाला जो घरचा रेग्युलर कोळी मसाला तो मी 1 चमच इतकं टाकणार आहे. तुम्हाला जर तिखट हवं असेल तुम्ही त्याच्यानुसार तुम्ही मसाला वाढवू शकतात. माझ्यामध्ये मिरची मी ऑलरेडी टाकलेली आहे. आपण त्यामुळे खूपच तिखट होईल म्हणून मी मसाला 1 चमच इतकं मसाला ॲड केलेला आहे. आणि अर्धी चमच इतकं हळद टाकायचं आहे. आणि चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करून पुन्हा हे तेलावर छान फ्राय करून घ्यायचं आहे. खूपच टेम्पटिंग लागते भाजी. खूपच छान. तुम्ही एकदम पुन्हा बनवून इतकी छान बोंबील कसे घ्यावे कसे साफ करा हे पण माझी व्हिडिओ आहे. तर जाऊन चॅनलवर नक्की जाऊन चेक करा. आता आपल्याला वाटण तेला शिजेपर्यंत मी हे आंबोशीचं पाणी आहे ते छान पाण्यामध्ये मिक्स करून घेते आहे. आम्ही वर्षभराकरता ही आम्ही आणून ठेवलेली असते घरामध्ये आमच्याकडे आंबोशी. आमच्याकडे आंबोशीच म्हणतात. तुमच्याकडे चिंच असेल तुम्ही चिंच पण ॲड करू शकता. चिंचेचं पाणी ॲड करू शकता. चिंच अशी भिजत टाकून मसळून घ्यायची आणि त्याचं असं पाणी तयार करायचं आहे. तर आमच्याकडे आम्ही आंबोशीच खातो. सो आता इकडे आपलं वाटण छान शिजलेलं आहे. तर मी आता हे अगोदर मी हे आंबोशीचं पाणी ॲड करते. त्यात जी आंबोशी आहे ती आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची नाही. तुम्हाला खूपच आंबट होईल नाही तर मग ती टाकायची नाही आहे. तुम्हाला आंबट किती हवं आहे कालवणाच्यानुसार आहे. आता आंबोशी पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपलं साधं पाणी पण थोडंसं ॲड करायचं आहे. ज्याच्यामध्ये आपण मिक्सरमध्ये वाटण केलं होतं त्याच्यात पाणी टाकून मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते. तुम्हाला आंबट किती रस्सा हवा त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकतात. आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता वरून टाकलेला. कढीपत्ता टाकल्याने याची टेस्ट खूपच छान लागते. एकदम यम्मी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कढीपत्ता टाकून तुम्हाला टेस्टमध्ये लगेच फरक जाईल. इतकं छान लागतं कढीपत्ता टाकल्यामुळे. खूपच यम्मी लागतं. आता आपला हे रस्सा उकळला की याच्यामध्ये आपल्याला बोंबील ॲड करायचं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे. आता थोडंसं कालवण आमच्याकडे जास्त आम्ही आंबट खात नाही म्हणून मी पाणी ॲड करत होती. आता आपण ह्या स्टेजला मी गॅस फास्ट केलेला आहे. जेव्हा ह्याला उकळून येईल थोडंसं तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये जे ओले बोंबील आपण साफ केलेले आहेत साफ करून धुवून ठेवलेले आहेत ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे. कढीपत्ता नक्की टाकून बघा तुम्ही. खूपच छान लागतं हे अशा प्रकारे केल्यानंतर. आता हळूहळू
आपला कालवणाला उकळ आलेली आहे. आता कालवण पाहू शकता छान उकळ आलेली आहे. त्यामध्ये आपले सगळे बोंबील आता ॲड करायचे. हे बोंबील खूप छोटे छोटे साईजचे होते म्हणून अख्खेच टाकलेले होते मी. आता फक्त ह्याला एक उकळी आणून द्यायची आहे. फक्त 5 मिनिटापेक्षा पण कमी वेळ लागतो. कारण बोंबील हे खूप छोटे आहेत, ते शिजायला लगेच शिजले जातात. 2 ते 3 मिनिटात आपल्याला परत एकदा उकळ आली की बोंबील लगेच शिजले जातील. एकदा उकळलं की लगेच गॅस बंद करायचा, नाही तर बोंबील तुपासून म्हणजे सगळे फुटून वितळून जातील. हे बोंबील प्रकार हाच आहे की ह्याला लगेच उकळ आले की जास्त 5 मिनिटाच्या वरती ठेवायचं नाही आहे. आपले बोंबील छान शिजले जातात. तर चला तर चॅनल नमस्कार सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता की आता आपले बोंबील छान उकळलेले आहेत